एमसीएन न्यूजचा 2022 समाजभूषण पुरस्कार जीवरक्षक दीपक सदाफळे यांना प्रदान. आता सविस्तर वृत्त. आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रात जीवरक्षक व रुग्णसेवा कार्यातून उल्लेखनीय सेवा देऊन आपल्या काराचा ठसा उमटविणाऱ्या अशा रत्नाला एमसीएन न्यूजच्या कॅमेऱ्यातून टिपत शोध घेऊन अशा निवडक रत्नांचा गौरव व्हावा याच संकल्पनेतून एमसीएन न्यूजचे संपादक राजीव वाढे यांनी आजपर्यंत हजारो नागरिकांना जीवनदान देणारे तसेच 22 वर्षांपासून हे दिव्य कार्य तेवत ठेवणारे जीवरक्षक दीपक सदाफळे यांच्या अनमोल अशा कार्याची दखल घेऊन एमसीएन न्यूजच्या नव्या वर्धापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सहकार विद्या मंदिर बुरहानपूर रोड जळगाव जामोद येथे एमसीएन मराठी न्यूजचा नव्या वर्धापना दिनानिमित्त भव्य दिव्य कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते जीवरक्षक दीपक सदाफळे यांना यंदाचा समाजभूषण पुरस्कार मंचावर उपस्थित मान्यवर कॅबिनेट मंत्री डॉ संजयजी कुटेसाहेब, प्रतापराव जाधव, खासदार बुलढाणा, पी डी पाटील, जिल्हा दूरसंचार अधिकारी बुलढाणा, प्राध्यापक धनंजयजी गोपटे सर, अप्पर जिल्हाधिकारी बुलढाणा, वैशाली देवकर मॅडम, उपविभागीय अधिकारी जळगाव, शीतल सोलाट, तहसीलदार जळगाव, सुनीलजी अमूलकर, पोलीस निरीक्षक जळगाव आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या समाजभूषण पुरस्काराने जीवरक्षक दीपक सदाफळे यांना सन्मानचिन्ह, शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार बांधव आणि एमसीएन टीमचे सर्व पदाधिकारी तसेच अकोला जिल्ह्यातील सत्कार मूर्ती पत्रकार बांधव उपस्थित होते. अशी माहिती एमसीएन न्यूज चॅनलचे संपादक राजीव वाडे जळगाव जामोद यांनी दिली आहे. जिल्ह्यातील सत्यलढ्याच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख 9970321817.